नमस्कार। महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील बातम्या झटपट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राइब करा राष्ट्रशक्ती लाइव न्यूज आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। गेल्या 5 दिवसापासून मनसे नेते अमित ठाकरे हे उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत। धुळे, नंदुरबार, नंतर शनिवारी त्यांनी अहमदनगर मध्ये कार्यकर्त्यांची भेट घेतली। त्यानंतर अमित ठाकरे हे मुंबईच्या दिशेने येत होते, मात्र यावेळी एक मोठी घटना घडली। मध्यरात्री समृद्धी महामार्गावरील टोल नाक्यावर मनसे नेते अमित ठाकरे यांची गाडी अडवल्याने मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले। अमित ठाकरे यांची गाडी अडवल्याने मनसे कार्यकर्त्यांनी थेट टोल नाकाच फोडला आहे। रात्री 2:30 सुमारास सिन्नर तालुक्यातील गोंदे फाटा या ठिकाणी असलेल्या बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा टोल नाका मनसे नाशिक शहर अध्यक्ष यांच्यासह त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी फोडला आहे। उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे हे समृद्धी महामार्गाद्वारे मुंबईच्या दिशेने जात असताना गोंदे टोल नाक्याजवळ त्यांची गाडी अडवण्यात आली होती। याच गोष्टीचा निषेध म्हणून मनसे कार्यकर्त्यांनी हा टोल नाका फोडला। चला चला चला